नाचता तोड्या बांधारी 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 बांध
डिप्लोमा यू आर अंडर ए हार्ट आणि पोट मिसते काही म्हणून का चरियो करून काय ना ते सांगते एक पुलिस तिंगा मोडगो पितू बारके गो आणि स्टॉप दाखयता अशें बोट दाखयता गो वचपाचें आनी मागीर रावपाचें ती सोय सो बाय पुलीस तू पडचेची सेवा करचे म्हणजे हांगा लोकांक पटयता लोकांक पटयता नीट से पुस्तक मस्तरमध्ये नीट हिस्ट्री मुंगलीश मरे ना चरियो करता अनेक पागा घेऊन चरियो करता पडचे मॅडम हांव सांगत ते आयलो किती सांग विचार पडो डिप्लोमा यू आर अंडर चल चल या माझ्या सगळ्यात चल चल या रे माझ्या सगळ्यात अरे या रे अरे या रे किती आहे ना मुंग्या बुटो पोहोचलाय नो टीव्हीचे फुगडी किती हा बटरफ्लाय अरे हागो तू येऊ पालेट किती जालो येऊ पालेट किती जालो हा मोची कायनेटिक बॉम्ब पडली कायनेटिक बॉम्ब पडली आणि तू किती येऊ पालेट जालो मोची कायनेटिक बॉम्ब पडली दोघांनी कायनेटिक बराबर बॉम्ब पडलो होय कितकोन आम्ही एकूच कायनेटिक करायला तू सारखी हा अगो एक कायनेटिकाची एक मग सांगू जाय ना हा एक बंद पडी करते तो स्टार्ट हा Okay, now I sing a song. Yeah, so Okay. Boleros cadu येना माझे ताच्या फाटल्यान तो येता तिदवा तो बेडाच्या या छुई मोठा खाता तू काजरा रोज काढू ना भाई Nice birthday. बर्थडे सेलिब्रेट करताय नो Yeah, your girlfriend birthday. Ah, my Okay, don't worry. Just pray. I'll sing one song for you. Okay? Take it this mic. Okay. Take it this mic. Okay? Come on! This puja zolmato, this bodego sheto, happy birthday muron, uras kota tuzo. Hello? Inspector Bernard, Hello? Inspector Bernard, Yes? organ वाजीत राव ऑर्गनात बोंब आसा बंद केल्यार फुट्टलो ऑर्गनात बोंब आसा बंद केल्यार फुट्टलो वाजयत राव मुझे फकाण करू शकताय ऑर्गन बोंब आणि आय आत कळ्या मी आजही राहू दे आत कळ्या उठतोय Piti gali se zata Didillat nil godo na mokon tuzo ugadas makayeta Ugadas makayeta Ugadas makayeta Ugadas makayeta Ugadas makayeta Ugadas makayeta What? स्टार्ट करीत राहे आणि एक नंबर माझ्या काही बरे बेडीये वाचता म्हाका येनाचो दिसता चेडू आनी चेडे नाचता सायबा खुशी पोय नाचता आगोदे तुका नाका आगोदे तुका नाका
जाल्यात आमची हेबडाय करून येला कोण करपा रे खुशाल आज खुशाल आज आम चलो खुशाल ही तू खुशाल मुगे जिवित हांव केत नाही खुशाल जावन आज काजारचा हांव इतलो खुशाल आणि म्हाका हनीमून जाय म्हणटो हुंय हिराका हिराका या हनी लासून माता येऊ रे जगटा येऊ मागीर आमले कोण जातो मागीर सांगलो सदाम जाल्या मागीर कित कोता म्हाक तेसलो जायो पयलीं कोण येतो आती बोबुगे दिलो मागीर राखावच्या नाका म्हाका बांगलादेश येवचें आसा ना म्हाक हिराका बांगलादेश ना म्हाक हिराका बांगलादेश ना म्हाक हिराका बांगलादेश तू आज भितर घासो दीस बिस्ता वचो खेळा नाका पयलीं सांग एक काम करी हांव हिराका हनीमून आयला तू बांगलादेश वच कितें अरे एश कोण चालतो रे चोत्राय मागता अकल नवऱ्यामध्ये डिस्कशन चलता ते बंद करूच नवऱ्या खानिमुनाक वचपाक टाइम ना जाल्यार ताच्या सांगाता खानिमुनाक हांव येता वयता हुंय माड्रासू वयत रे वचा बेगीन स्टार्ट आज तुमच्या काजारात दिसाल 2 उतरां सांगतलो मोलादीक 2 उतरां सगळ्याच्या आवडीचो दुसऱ्याच्या मध्ये फूट घालपी फुटलेल्या ताळ्याचो समाज सेवा सोशल वर्कर NGO APHD गेला पाय घे आवयच मायक घेच का कोणता मिलिटरीच्या भावा बहिणांनो मिलिटरीच्या भावा बहिणांनो अरे मिलिटरी बाबा बोयनानो ही मिलिटरी आणि किती आटा हा मिलिटरी अरे मिलिटरी रे मिलिटरी रे प्रीतीच्या मोठ्याचा मिलिटरी आणि कोण आटा रे मिलिटरीच्या भावा बहिणांनो मुळी मिलिटरीच्या भावा बहिणांनो शेतीत आज तुमच्या जगांचो 1 करोड झालो 1 करोड 1 करोड अरे एक कोट रे कोण अरे 1 करोड म्हणून अरे तू 1 करोड देवान तुमच्या ॲडवोटात बनला होणार गाडी अरे 1 करोड आणि मिलिटरी बाबा बोयनानो एक ग्रो म्हणला बरो बाबा तू स्टार्ट कर तू काजा तू स्टार्ट कर नमस्कार मला आमच्या मास्टर दीनानंद मंगेशकर माय बाबाचो हे जावन आसा देशातले एक बरेंतले बरें हॉल आनी निर्मळकाय राखचे खातीर ह्या हॉलान खावपा पिवपाचे वस्तू हाडून सिगरेट बिडी ओडची हे मास्टर दीनानंद मंगेशकर हॉल तुमचे तसे आमचे ताची जतनाय घेवपाक जण एकल्याची जबाबदारी हे सगळे हांव तुमकां लागीं करता मागणें अरे तू कसा हला हा काय तियात्र हला अरे तू के एच कोण बोला ते म्हणला बरे खुर्ची म्हणल्या कोणा खातेदार घ्यायची आता सारखी मोलादी कुत्र सांगता हा बरे ही ओकर जाऊन असा एक ओळणी चोरात ते चोर ही ओकर जाऊन असा एक ओळणी चोरातले चोर किती चोरू होय. आणखी चोर रे तुम्ही किया असाय बन्नडाचे काळीच चोर पहिले स्कूल मध्ये आणि हो पेसाय बनट जाऊन असा एक बरो मुनीस दुसऱ्याक पावपी दुसऱ्याक आधार करपी आणि तांकां तालाव दिवपी आता
मागता तुमच्या एकवटाच्या झाडाक वसारांनी फळां दिवची आणि तातूंतले वत कावळ्यांनी खावची. या नवऱ्याची वाट सोडून कित्याक नवरो इनकम्प्लीट आसा. अरे मागे ब्लूज गाणे स्टाईल आयसा नाही स्टार्ट केला सगळे चॅड करपा लागतले ही स्टाईल एसी आले खाटल्याक ही नॉन एसी. आता आणि तुमचो वेळ तयार करी नासतना आता तुम्ही हानिमुनाक हात घालचो. हानिमून आहे खाता आहे पण जाम विस्की नाही का जाण मरे काय सांगलो या महिला मारी गोची देशी सोय अरे और आपल्या मदरा हवी बेचारे हानिमून हानिमून या निकोण बोला वाच गेली ते तुम्ही कोई वेता हानिमून होतात आणि खाऊ किती करतेली तू किती होता तू आज बारा किती करतेली हानिमून तू कोण गो हाव सावरासा एक काळोखान सडलेली निर्बळी वस्तुरी त्या बोच्या पुसणारा ते तुझ्या गोर करायचे फळ माय साऊथ चेंज जाता ओ नवरा जावनाचा एक व्हडलो कोंबो पण हे वस्तुरे कावयपणाचे गरबे सांभाळले. ये दोड फळ आहे हेल ना ही फळा कोण आहे रे कोण कावडे खाताय मोठाई कोण आणि की जांभळा खाताय तुई माग मोठैला तो क्या दो पालते बगले को अरे सांगत का ए पाप घेऊन कोण मा किती आवडा नाता तू कोण ओ क्या दो मारे तू बगले बेटे सापाको अरे करा सोगले एमएलए ब्राझीलात दडलेले तसेच तुझ्या गोरकाराक मलेशियात धाडलो ट्रेनिंगाक तोंदूय सुरमाका मेवलो आणि मोजे सोवे नाका जाल्ल्यान ट्रेनिंग करून त्या फळे ट्रेनिंगाचे फळ पाडले पेट्रोल पंप गेलो बात मोठैले हे सोलो गाताने मका आउटसाइड ना कोणी कसं आता काय टाइम असते त्या टाइमच डाबट पेपर सेकंड पासून ना डायव्हर्स पेपर रेडी मरेगा हा डाबट अजय आत्ना जोली एक्सक्यूज मी इसको पेना
Thank you.
suit what shirt you know, no? The last one. Thank you.